गुड मॉर्निंग इंटरनेट. वेलकम बॅक टू माय चॅनल. तर हा माझा चॅनलवरचा तिसरा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ रिलेटेड आहे एक अपडेटबद्दल गाडीसाठी. तर सध्या मागच्या आठवड्यातच मी कोल्हापूरला जाऊन आलो आहे मित्राकडे आणि त्यावेळेला गाडीसाठी मी एक साहित्य आणले. आता तुम्हाला माहीत असेल की मी हे स्टॉकचे मिरर काढून हे बार एंड मिरर गाडीला बसवले कारण ते दिसायला भारी दिसते, बरोबर. मग आता हे जो मोकळा जागा आहे ह्याला काय करायचं ठरवलं. मग इथं एक असं स्टड भेटते, ते मी घेऊन आलो कोल्हापुरात येताना. ते दिसायला पण भारी दिसतं आणि जरा मोकळं मोकळं दिसत नाही. तर हे आहेत ते स्टड. हे मला 30 रुपयाला बसला. तर हे आपण फिट करणार आहे गाडीसाठी. ओके, सॉरी फॉर द इंटरप्शन. मध्येच व्हिडिओ बंद पडला शूट करतेला. तर हे बसवलेलं आहे मी. इथं एक बसवलेलं आहे आणि हा एक बसवलेला आहे. ते काय हातानं बसायला तयार नाही. मला शेवटी मग ते टूलकिट काढलं गाडीतलं आणि पाण्यानं आवडलं. मग पाण्यानंच फिरवलं ते व्यवस्थित टाईट होईना. मग आता टाईट झालं व्यवस्थित आणि जरा आत्ता भारी दिसते. जर तुम्ही आता असं बघितलं असा तर हे जर आता भारी दिसते. ब्लॅक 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 ब्लॅक. तर यात मला 2-3 कलर अवेलेबल होते. एक म्हणजे रेडमध्ये होतं आणि ब्ल्यूमध्ये एक होतं. मग म्हटलं तर आपण घेतानाच ब्लॅक घेऊया, म्हणजे गाडीसोबत मॅच होते. रेड पण भारी दिसलं असतं पण जाऊ दे म्हटलं. ब्लॅक नसतं तर मग रेडच घेतलं असतं. पण त्यांना सांगताना विचारलं तुला ब्लॅक आहे का. ब्लॅक आहे म्हटला. मग सपू दे म्हटलं, विषय मिटून टाकूया ब्लॅकनंच. दिसलं विचार करत राहिलं तर आणि डोक्याला तापून. ब्लॅक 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 इज लव्ह. ओके, सो दिस वॉज माय फर्स्ट अपडेट फॉर माय बाईक. बघू असंच काय ना काय अपडेट करत राहणार आहे मी, बारीक सारीक काय तर. मी तुम्हाला पण सांगत जाईन काय काय अपडेट करायला ते. आतासाठी बाय बाय.